या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। MSRDCच्या माध्यमातून एक्सेस कंट्रोल ग्रीन फील्ड रस्ता मुंबई ते सिंधुदुर्ग असा करण्यात येणार आहे आणि त्याच्या DPRचं कामही सुरू झालंय, अशी महत्त्वपूर्ण घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली आहे। कणकवली नागवे रस्ता रेल्वे ब्रिज पासून काही अंतरात माळरान परिसरात जुगाराच्या अड्ड्यावर धाड टाकण्यात आली। यात कार दुचाकी यांच्यासह 12 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय। जवळपास लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। 12वी परीक्षेत कुडाची आर्या कामत आणि पूर्वा तिरोडकरनं 95.17% गुण मिळवत सिंधुदुर्गात प्रथम क्रमांकाचा मान पटकावलाय। देवगडची अदिती कुबल 94.83% गुणांसह द्वितीय, तर कुडाच्या सेजल खावणेकर आणि तन्वी सावंत 94.33% गुणांसह तृतीय आली आहे। सावंतवाडीत 30 मेला होणाऱ्या शासन आपल्या दारीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार आहेत। या अभियानाअंतर्गत सर्व विभागांनी सहभाग घेतानाच सूक्ष्म नियोजन करावं अशी सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या। आमदार नितेश राणे इतरांवर बेछूट आरोप करतायत, मात्र आम्ही त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील गोष्टी समोर आणल्यास त्यांना तोंड दाखवणं मुश्किल होऊन बसेल, असा इशारा अतुल रावराणेंनी दिला। सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात पाणी नसल्यानं बाळंतिणींना हात धुवायला देखील पाणी शिल्लक नव्हतं, परंतु रुग्णालय प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष असल्यानं गरोदर आणि नुकतीच प्रसूती झालेल्या मातांची हेळसांड झाली। नव्या शिक्षण धोरणाच्या अंमलबजावणीसाठीच्या शासनानं स्थापन केलेल्या समितीच्या सदस्यपदी आरोस विद्याविहार इंग्लिश महाविद्यालयाच्या उच्च माध्यमिक विभागाच्या प्राध्यापिका सुषमा प्रवीण मांजरेकर गोडकर यांची निवड करण्यात आली आहे। कोलगाव म्हापसेकर वाडी येथील एकानं गळफास लावून आत्महत्या केली। रामचंद्र तुकाराम म्हापसेकर असं मृताचं नाव आहे। मळेवाड जकात नाका इथं चालत्या दुचाकीनं अचानक पेट घेतल्यानं मोठी दुर्घटना घडली, मात्र दुचाकी चालकानं प्रसंगावधान राखल्यानं मोठा अनर्थ टळलाय। आजगाव कळणी येथील बाबी काळोजी यांची ही दुचाकी होती। प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेत UPSC परीक्षेत यश मिळवलेल्या तुषार दीपक पवार याच्या वडिलांचा सत्कार जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष गोट्या सावंत यांच्या हस्ते नुकताच करण्यात आला। यंदा जून ते सप्टेंबर या महिन्यात सरासरी 96% पाऊस पडणार आहे। दरवर्षीच्या तुलनेत यंदा मान्सून सामान्यच राहणार आहे, त्यामुळे यंदा देशभरात तुलनेनं कमी पाऊस पडणार आहे, असा नवा अंदाज व्यक्त करण्यात आला। नाना पटोले आणि संजय राऊत हे बोलघेवडे लोक आहेत, तसेच पत्रकारांनी संजय राऊत यांच्यावरील प्रश्न विचारताच देवेंद्र फडणवीसांनी कोण संजय राऊत असं वक्तव्य देखील केलंय। शिंदे गटाला आम्ही पक्ष मानत नाही, शिंदे गट म्हणजे भाजपनं पाळलेला कोंबड्याचा खुराडा आहे, अशी बोचरी टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे। संजय शिरसाट यांनी संजय राऊत यांच्यावर टीका करताना ते म्हणजे राजकारणातले प्रेम चोपडा असल्याचं म्हटलंय। त्यांना काही ना काही बडबड करून कोणाला नांदू द्यायचं नाही असं असतं, अशी देखील टीका केली आहे। खासदार गजानन कीर्तीकर यांनी केलेल्या वक्तव्याने एकच खळबळ उडाली आहे। भाजपकडून सापत्न वागणूक मिळत असल्याचा दावा कीर्तीकरांनी केलाय। काँग्रेसमधील मतभेद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेत। परिस्थिती बदलायची असेल तर प्रदेशाध्यक्ष बदलायला हवा, असं मत पक्षातील नेत्यांनी व्यक्त करत थेट नाना पटोलेंविरोधात अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे तक्रार केली आहे। राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शिर्डीमध्ये समृद्धी महामार्गाच्या दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण करण्यात आलं। पोलिसांच्या अहवालात महिला अत्याचाराच्या गुन्ह्यांची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे। मुंबईत महिला त्यांच्या घरातही सुरक्षित नसल्यानं या अहवालात नमूद करण्यात आलंय। 93 पोलीस ठाण्यांमध्ये 1977 गुन्हे दाखल करण्यात आले। सरकारी अधिकाऱ्यानं त्याचा हरवलेला आयफोन शोधण्यासाठी अख्खा तलाव रिकामा करण्याचा प्रताप केल्याचा प्रकार छत्तीसगडमध्ये घडलाय। यासाठी तब्बल 21 लाख लिटर पाणी उसपल्याचं समोर आलंय। पश्चिम बंगालमध्ये सध्या आगळ्यावेगळ्या लग्नाची चर्चा सुरू आहे। एका विवाहित महिलेनं दुसऱ्या एका मुलीची लग्नगाठ बांधली आहे। या दोघींना गावातीलच एका मंदिरात आपलं लग्न लावलंय आणि या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत। रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी एक मोठी घोषणा केली आहे। पुढील वर्षीपर्यंत देशात 3 प्रकारच्या वंदे भारत रेल्वे धावतील, असं ते म्हणाले। 28 मेला नवीन संसद भवनाचं उद्घाटन होणार आहे। या अविस्मरणीय क्षणाच्या स्मरणार्थ अर्थ मंत्रालयाकडून 75 रुपयांचं नाणं लॉन्च केलं जाणार आहे, असं मंत्रालयानं स्पष्ट केलंय। हार्दिक पांड्याकडे 2020 संघाचं नेतृत्व सोपवलं गेलंय आणि आता IPL नंतर होणाऱ्या वनडे मालिकेतही पांड्याच नेतृत्व करताना दिसणार आहे। 18व्या शतकात दक्षिण भारतावर राज्य करणाऱ्या टिपू सुलतानच्या तलवारीला 17.4 दशलक्ष डॉलर्स म्हणजे 143 कोटी रुपये मिळालेत। त्या तलवारीला लिलावात ठरलेल्या किमतीच्या 7 पट भाव मिळाला।
जपानमध्ये जोरदार भूकंपाचे धक्के जाणवल्यात. या भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर 6.1 इतकी मोजण्यात आली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.